नाशिकच्या येवल्यातील जळगाव नेऊर परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे। अवकाळीमुळे बाजरी मका पिकं अक्षरशः जमीनदोस्त झाली आहेत। हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत। नुकसानीचे त्वरित पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे। बाजरीचा प्लॉट आता सगळं सपाट झालेला आहे। कांद्याची नुकसान झाली, मका आलेल्या पावसामुळे भरपूर नुकसान झालं। सरकारने भरपाई द्यावी असे आमचं म्हणणं आहे। पंचनामा करावा असं वारं भरपूर होतं। बाजरी भुईसपाट झाली, बिघा दीड बिघा, तिकडे 1.5 एकर आहे, इकडे मका आहे, सगळं जवळजवळ भुईसपाट झालेलं आहे। शेतकऱ्यांची इतकी नुकसान झालेली आहे तर बाजरी मका काढलेले कांदे भिजलेले, अजून काही कांदे शेतातच आहे, पूर्ण भुईसपाट झालेले। हे तात्काळ काहीतरी पंचनामा करा, नाही तर हे सगळं शेतकऱ्यांची नुकसानीची भरपाई द्यावा अशी आमच्यातर्फे शेतकऱ्यातर्फे इच्छा आहे बा। येऊन पाहून जावा तलाठ्यांनी, तहसीलदार साहेबांनी।